deviation from ideal behavior. Now here deviation means to go apart, म्हणजे दूर जाणे, दुसरीकडे जाणे, म्हणजे एखाद्या गोष्टीपासून वेगळं बिहेवियर दाखवणे, त्याला म्हणायचं डेव्हिएशन. डेव्हिएशन फ्रॉम आयडियल बिहेवियर. गॅस when it does not show ideal behavior, when it does not act as ideal gas, then it is called as deviation from its ideal behavior. The ideal behavior म्हणजे काय? गॅस आयडियल नेचर दाखवत नसेल, आयडियल गॅस तो त्यावेळेस नसेल, तर त्याला म्हणायचं डेव्हिएशन फ्रॉम आयडियल बिहेवियर. कारण मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं होतं की there are no particular gases as the ideal gases. म्हणजे असे कोणतेही पर्टिक्युलर गॅस नाहीत की ते आयडियल गॅस आहेत म्हणून. सगळे रिअल गॅसेस आहेत, म्हणजे ते आयडियल बिहेवियर दाखवत नाहीत, परंतु अंडर सम स्पेसिफिक कंडिशन्स दे मे एक्झिबिट और शो द आयडियल बिहेवियर. म्हणजे काही स्पेसिफिक कंडिशन मध्ये ते आयडियल बिहेवियर दाखवू शकतात किंवा दाखवतात. म्हणजे असं म्हणता येणार नाही आपल्याला की अमुक हा गॅस आयडियल गॅस आहे, अमुक हा गॅस रिअल गॅस आहे, असं काही म्हणता येत नाही. जे रिअल गॅसेस आहेत तेच आयडियल गॅसेस म्हणून काही स्पेसिफिक कंडिशन मध्ये बिहेव करू शकतात. मग ह्या गॅसेसचं डेव्हिएशन, आयडियल बिहेवियर पासून डेव्हिएशन का होतं आणि डेव्हिएशन म्हणजे काय ते आपल्याला या टॉपिक मध्ये बघायचं आहे. आयडियल गॅस म्हणजे काय? पहिली गोष्ट म्हणजे आयडियल गॅस ideal gas is the one which exactly follows the ideal gas equation. याच्या अगोदर आपण असं म्हटलं होतं की द गॅस विच ओबेज और फॉलोज all the three gas laws perfectly, that is Boyle's law, Charles law and Avogadro's law. Such gas is known as ideal gas असं म्हटलं होतं आपण. मग आता त्याच्यानंतर आपण काय केलं? आयडियल गॅस इक्वेशन डिराईव्ह केलं, एक तयार केलं. मग आयडियल गॅस इक्वेशन हे आयडियल गॅस साठीच आहे, म्हणून असं म्हणता येईल आपल्याला आता की द गॅस विच ओबेज द आयडियल गॅस इक्वेशन इट इज कॉल्ड ॲज आयडियल गॅस. द गॅस विच फॉलोज द आयडियल गॅस इक्वेशन at all the values of temperature and pressures, it will be called as ideal gas. म्हणजेच आयडियल गॅस जर असेल एखादा तर PV is equal to nRT. PV is equal to nRT. This equation will be followed or obeyed by the gas if it is ideal gas, or we can say from this equation N is equal to PV upon RT. N is equal to PV upon RT. And if we take 1 mole of gas or 1 mole of a gas, PV upon RT should be equal to, for 1 mole of gas, PV upon RT should be equal to 1. तर नंबर ऑफ मोल्स 1 घेतले ना आपण, म्हणजे जर तो गॅस आयडियल असेल, इफ इट बिहेव्स आयडियली, देन द रेशो PV upon RT इट शुड बी इक्वल टू 1. आता हे 1 म्हणजे नंबर ऑफ मोल्स नाही, तर पण नंबर ऑफ मोल 1 घेतल्यामुळे PV upon RT, कारण PV upon RT इज इक्वल टू N आहे ना, जेवढे मोल्स आहेत तेवढा. मग N इज इक्वल टू 1 जर घेतला आपण, तर PV upon RT हा रेशो 1 यायला पाहिजे. म्हणजे त्यावेळेस त्या गॅसचं प्रेशर, त्याचं व्हॉल्यूम, त्यावेळेस टेम्परेचर आणि आर म्हणजे गॅस कॉन्स्टंट, ह्याचे जर आपण कॅल्क्युलेशन केलं PV upon RT इट शुड बी इक्वल टू 1. मग हा जर 1 येत असेल, तुम्ही प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचरच्या व्हॅल्यू घेऊन जर 1 येत असेल PV upon RT, तर तो गॅस कसा असेल? आयडियल गॅस असेल. बरोबर आहे. सो PV upon RT शुड बी इक्वल टू 1 ऍट ऑल द व्हॅल्यूज ऑफ प्रेशर्स अँड टेम्परेचर. बरोबर. कारण व्हॉल्यूम त्याच्यावर अवलंबून असेल, प्रेशर आणि टेम्परेचरवर. पण प्रेशर आणि टेम्परेचरच्या कोणतीही व्हॅल्यू घेतली तुम्ही तरी PV upon RT शुड बी इक्वल टू 1. बरोबर. आणि जर असं होत नसेल, इफ द रेशो इज ग्रेटर दॅन 1 or smaller than 1, then it will not be ideal gas. म्हणजे if PV upon RT, this ratio, if it is not equal to 1, म्हणजे greater than 1 or smaller than 1,
then the gas will not be ideal gas. PV upon RT is not equal to 1 means this ratio will be greater than 1, either greater than 1 or less than 1. Then it is not ideal gas. In such condition, gas is known as real gas. Gas which does not show ideal behavior, or the gas which is not ideal, which does not follow ideal gas equation, it is called as real gas. Okay. आता आपण हे दोन्ही गॅसेसचे पॉइंट्स बघू पाहिजे, आयडियल गॅस आणि रियल गॅस. फर्स्ट आयडियल गॅस, a gas that obeys all the gas laws over the entire range of temperature and pressure. So the gas that obeys all the gas laws म्हणजे कोणते? Over entire range of temperature and pressure. All the gas laws म्हणजे कोणते? बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉ अँड ॲव्होगॅड्रोज लॉ. आणि हे तिन्ही गॅस लॉ जर ओबे करत असेल याचा अर्थ इट विल ओबे पीव्ही इज इक्वल टू एनआरटी म्हणजेच आयडियल गॅस इक्वेशन. समजलं? सो द गॅस विच ओबेज ऑल द थ्री लॉज देन ओव्हर द एंटायर रेंज ऑफ टेम्परेचर अँड प्रेशर, म्हणजे सगळ्या व्हॅल्यू टेम्परेचर आणि प्रेशरची कोणतीही व्हॅल्यू घेतली तर तिन्ही लॉज ओबे करत असेल तो गॅस, किंवा पीव्ही इज इक्वल टू एनआरटी हे आयडियल गॅस इक्वेशन ओबे करत असेल तर त्याला आपण काय म्हणणार? आयडियल गॅस. सेकंड पॉइंट, there are no interactive forces between the molecules. जर आयडियल गॅस असेल तो तर there are no interactive forces त्या मॉलिक्युलच्या गॅसमध्ये, मॉलिक्युल्समध्ये, त्या गॅसच्या मॉलिक्युल्समध्ये इंटरॅक्टिव्ह फोर्सेस नसतील तर तो आयडियल गॅस असेल, आणि तरच तो आयडियल गॅस इक्वेशन फॉलो करेल. म्हणजे इंटरॅक्टिव्ह फोर्सेस जर असतील, इंटरॅक्शन्स असतील, इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन असतील तर त्याचा परिणाम होतो बिहेवियरवर. म्हणून असं आपण ऍझ्युम करतो, आपण असं मानणार की तिथे इंटरॅक्टिव्ह फोर्सेस अजिबात नाहीत, आणि तरच तो आयडियल गॅस असेल. आणि तिसरा पॉइंट, the molecular volume is negligibly small compared to the volume occupied by the gas. That means these are point particles. So हा गॅस तुमचा एक कंटेनर आहे आणि याच्यामध्ये तो गॅस आहे असा. त्याच्यामधला जो प्रत्येक पार्टिकल आहे, मॉलिक्युल आहे, याचा व्हॉल्यूम म्हणजे हा मॉलिक्युल आहे त्याचा व्हॉल्यूम आपण डॉट लिहिला, हा व्हॉल्यूम इट इज निग्लिजिबली स्मॉल ऍज कम्पेअर्ड टू टोटल व्हॉल्यूम. टोटल व्हॉल्यूम हा, आणि हा एकदम एका मॉलिक्युलचा व्हॉल्यूम एकदम छोटा, कमी. म्हणून ह्या व्हॉल्यूमशी कम्पेअर जर केलं, तुम्ही तुलना केली तर हा व्हॉल्यूम, एका मॉलिक्युलचा व्हॉल्यूम खूप लहान असेल, निग्लिजिबली स्मॉल, इट कॅन बी निग्लेक्टेड, नॉट कन्सिडरेबल. असं असेल तर त्याला पॉइंट पार्टिकल म्हणायचं. पॉइंट पार्टिकल म्हणजे नॉट कन्सिडरेबल, तर तो गॅस काय असेल? आयडियल गॅस. आता रियल गॅस बघा. रियल गॅस डज नॉट ओबे बॉयल्स लॉ अँड चार्ल्स लॉ अंडर ऑल द कंडिशन्स ऑफ टेम्परेचर अँड प्रेशर. अंडर ऑल द कंडिशन्स ऑफ टेम्परेचर अँड प्रेशर म्हणजे कोणत्याही टेम्परेचर अँड प्रेशरच्या कंडिशन तुम्ही जर घेतल्या तर त्या सगळ्या कंडिशनला बॉयल्स लॉ आणि चार्ल्स लॉ उभे करणार नाही तो गॅस. म्हणजे काही कंडिशन मध्ये तो उभे करेल, पण सगळ्याच कंडिशनला उभे करणार नाही, असं त्याचा अर्थ आहे. मग त्याला म्हणायचं रियल गॅस. समजलं का? म्हणजे थोडक्यात जो आयडियली बिहेव्ह करत नाही, आयडियल गॅस नाही, त्याला म्हणायचं रियल गॅस. Deviation from the ideal behavior, it is observed at two conditions, at high pressure and at low temperature. त्या दोन कंडिशन मध्ये खास करून आयडियल बिहेवियर गॅसेस दाखवत नाही. they deviate from the ideal behavior in these two conditions, at high pressure and at low temperature. आता ह्याचे काय कारण आहेत? तर पहिलं रिझन बघा. फर्स्ट रिझन, the intermolecular attractive forces are not negligible in real gases. So intermolecular interactions म्हणजेच intermolecular attractive forces are not negligible. आपण आयडियल बिहेवियर किंवा आयडियल गॅस मध्ये काय बघितलं की इंटरमॉलिक्युलर
forces should be negligibly small, or they are not considerable. Interactive forces, they are absent. There are no interactive forces of attraction in between the gas molecules. असा असेल तर तो आयडियल बिहेवियर दाखवू शकतो तो गॅस. परंतु इन प्रॅक्टिस रियालिटीमध्ये practically intermolecular attractive forces, they are not negligible, they are present there. म्हणजे आपण इंटरॅक्टिव्ह फोर्सेस बघितले होते, आयन डायपोल इंटरॅक्शन, आयन आयन डायपोल डायपोल इंटरॅक्शन, डायपोल इंड्यूस डायपोल इंटरॅक्शन, त्याच्यानंतर हायड्रोजन बॉन्डिंग, त्याच्यानंतर लंडन फोर्सेस, ज्याला आपण डिस्पर्शन फोर्सेस किंवा वॅन्डरॉल्स फोर्सेस म्हणतो. याच्यापैकी कोणते तरी इंटरॅक्टिव्ह फोर्सेस तिथे प्रेझेंट असतातच, म्हणजे कोणतेच नसतील बाकीचे तर वॅन्डरॉल फोर्सेस तरी नक्की असतात. आणि म्हणून तो गॅस आयडियल बिहेवियर दाखवणार नाही. म्हणून हे पहिलं कारण आहे की why a gas deviates from its ideal behavior. So these interactive forces, they do not allow the molecules to collide the container wall with full impact, and it results in decrease in the pressure. म्हणजे काय होतं, इंटरॅक्टिव्ह फोर्सेस जर अजिबात नसतील तर काय होणार आहे, हे गॅसेस, हा जो कंटेनर आहे त्याचे मॉलिक्युल्स इथं फुल इम्पॅक्टनी त्या वॉल्स ऑफ कंटेनर त्याच्यावर जाऊन धडकतील. म्हणजे कोलिजन्स फुल इम्पॅक्टने होतील, त्याच्यात फुल पॉवरने होतील कोलिजन्स कुठं, विथ द वॉल्स ऑफ द कंटेनर. परंतु इंटरॅक्टिव्ह फोर्सेस असल्यामुळे, आता समजा हा मॉलिक्यूल आहे, दुसऱ्या मॉलिक्यूल बरोबर त्याचा इंटरॅक्टिव्ह फोर्स आहे, त्याच्यामुळे एवढ्या फास्ट स्पीडने तो इकडे जाऊ शकणार नाही वॉल ऑफ द कंटेनर कडे. आणि म्हणून काय होतं, they cannot collide with walls of the container with full impact, with full effect, with full capacity, and therefore pressure decreases. जेवढं प्रेशर आपल्याला माहिती आहे, प्रेशर कशामुळे असतं, त्याचं या कोलिजन्समुळे मग प्रेशर त्याच्यामुळे कमी येतं, जेवढं अपेक्षित आहे एक्सपेक्टेड प्रेशर जेवढं आहे त्याच्यापेक्षा कमी येतं. ओके, म्हणून आयडियल बिहेवियर तो गॅस दाखवत नाही. सेकंड पॉइंट, डेविएशन जे कारण आहे त्याचं सेकंड पॉइंट, at high pressure the molecules of the gas come close together. They come close together. High pressure म्हणजे प्रेशर जर जास्त असेल, एक्सटर्नल प्रेशर, तर काय होणार आहे, गॅसचे मॉलिक्युल्स जवळ जवळ येतील, त्यांच्यामधलं सेपरेशन कमी होईल. म्हणजे आता समजा हा गॅस आहे तुमचा, तर तुम्ही असं पिस्टन लावलेला आहे, पिस्टन अगोदर समजा मॉलिक्युल्स असे लांब लांब आहेत, पण तुम्ही पिस्टन आणखी दाबला म्हणजे प्रेशर वाढवलं तर हे सगळे मॉलिक्युल्स परत आता काय होतील, क्लोज येतील. बरोबर आहे, क्लोज येतील. आणि म्हणून at high pressure what happens, the molecules are very close to each other, therefore the short range repulsive forces start operating and the molecules behave as small but hard spherical particles. म्हणजे काय होतं, हे जे पार्टिकल्स आहेत हे जवळ येतात, जवळ आल्यामुळे काय होतं, त्यांच्यावर जे काही चार्जेस असतील ते सेम असतात आणि म्हणून तिथे एक रिपल्सिव्ह फोर्सेस तयार होतात. रिपल्शन जेवढे क्लोज येतील तेवढे रिपल्शन स्टार्ट होतात आणि रिपल्सिव्ह फोर्सेस तयार झाले की दे बिहेव ॲज स्मॉल बट हार्ड स्पेरिकल पार्टिकल. हार्ड छोटे पण हार्ड स्पेरिकल पार्टिकल सारखे ते बिहेव करतात. म्हणजेच त्याचा व्हॉल्यूम निग्लिजिबल राहत नाही. इट इज कन्सिडरेबल, becomes considerable, and therefore the volume of the molecule is not negligible, so less volume is available for molecular motion. आणि मग इथं काय होतं की टोटल व्हॉल्यूम कमी होतो ना, म्हणजेच त्या मॉलिक्युलचा मॉलिक्युलर व्हॉल्यूम आणि टोटल व्हॉल्यूम याच्यामधला डिफरन्स कमी होतो, म्हणजेच ते निग्लिजिबल राहत नाही मॉलिक्युलर व्हॉल्यूम. आणि मॉलिक्युलर व्हॉल्यूम निग्लिजिबल नसेल तर मॉलिक्युलर मोशन साठी अवेलेबल असणारा व्हॉल्यूम हा कमी होईल. कारण प्रेशर वाढवलं आपण, व्हॉल्यूम कमी होईल, मॉलिक्युलर मोशन साठी अवेलेबल असणारा व्हॉल्यूम कमी होईल. आणि म्हणून आयडियल बिहेवियर तो दाखवणार नाही. कारण आयडियल बिहेवियर मध्ये काय आहे की इंटरॅक्टिव्ह फोर्सेस नाहीत, त्याच्यामधल्या सेपरेशन खूप जास्त असतं गॅसेस मॉलिक्युल मध्ये, असं कन्सिडर केलं जातं, तरच तो गॅस आयडियल बिहेवियर दाखवेल. याच्याशिवाय आणखी काय होईल, ऍट लो टेम्परेचर the molecular motion becomes slow. आपल्याला माहिती आहे की टेम्परेचर जेवढं जास्त असेल तेवढे मॉलिक्युलची मोशन जास्त असते, ब्राउनियन मोशन वाढते, ब्राउनियन मुवमेंट वाढते, त्याचं स्पीड वाढतं, व्हेलॉसिटी वाढते हायर टेम्परेचरला. लो टेम्परेचरला काय होतं की मॉलिक्युलर मोशन कमी होते. सो द मॉलिक्युलर मोशन बिकम्स स्लो
and the molecules are attracted to each other due to attractive forces. म्हणजे अट्रॅक्टिव्ह फोर्सेसने काय होतं, मॉलिक्युल्स हे जवळ येतात. कारण मॉलिक्युलर मोशन स्लो झाली म्हणजे त्यांचं व्हेलोसिटी कमी झाली, म्हणजे ते एकमेकाच्या कॉन्टॅक्ट मध्ये जास्त येतील आणि अट्रॅक्टिव्ह फोर्सेस त्यांच्यामध्ये वाढतील. Therefore, again the behavior of the real gas deviates from the ideal gas behavior. आणि म्हणून मॉलिक्युलर मोशन कमी झाली, अट्रॅक्टिव्ह फोर्सेस वाढले. ऍक्च्युली आपल्याला काय आयडियल गॅस साठी सगळ्यात महत्वाची कंडिशन आहे की त्यांच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस 0 असले पाहिजेत असं आपण कन्सिडर करतो. परंतु मग जर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस तिथे वाढले लो टेम्परेचरमुळे तर काय होईल, आयडियल बिहेवियर पासून ते बाजूला जातील, म्हणजेच आयडियल बिहेवियर गॅस दाखवणार नाही. सो रिअल गॅसेस दे डेव्हिएट फ्रॉम द आयडियल बिहेवियर. आता एक ग्राफ बघू आपण. द ग्राफ इज प्रेशर वर्सेस व्हॉल्यूम. द प्लॉट ऑफ प्रेशर P वर्सेस व्हॉल्यूम V कर्व. आता बघा काय होतं, समजा हाय प्रेशर आहे, तर हाय प्रेशरला आपण आयडियल गॅस इक्वेशन नुसार जाणार अगोदर. तर हाय प्रेशरला प्रेशर हाय, काहीतरी व्हॉल्यूम असेल, कमी व्हॉल्यूम असेल, समजा एवढा व्हॉल्यूम आहे, बरोबर आहे. मग प्रेशर कमी करत चाललो आपण, व्हॉल्यूम वाढत जाईल. प्रेशर कमी, आणखी प्रेशर कमी करत चाललो, व्हॉल्यूम वाढत जाईल. आणि असा ग्राफ तुम्हाला मिळतो, असा ग्राफ मिळतो, बरोबर. हे कशासाठी आहे, आयडियल गॅस साठी. आयडियल गॅस असं बिहेवियर दाखवलं बघा. प्रेशर जास्त, गॅस व्हॉल्यूम कमी, पुन्हा प्रेशर आपण कमी करत चाललो, व्हॉल्यूम वाढला. बघा प्रेशर इथं कमी आहे, व्हॉल्यूम वाढला, पुन्हा प्रेशर कमी, व्हॉल्यूम वाढला. आयडियल गॅसच्या बाबतीत असं झालं. समजा ऍक्च्युअली काय होईल, इन फॅक्ट किंवा प्रॅक्टिकली काय दिसेल तुम्हाला, तर ऍट हाय प्रेशर द व्हॉल्यूम इज ग्रेटर ऑर मोर दॅन द आयडियल व्हॉल्यूम. म्हणजे थेरोटिकल व्हॉल्यूम झाला, थेरोटिकली आयडियल गॅस इक्वेशन नुसार. पण ऍक्च्युअल प्रॅक्टिकली काय होतं, तर व्हॉल्यूम, आता समजा हे प्रेशर, एवढं प्रेशर आहे, व्हॉल्यूम एवढा आहे ना इथं व्हॉल्यूम, परंतु ऍक्च्युअल व्हॉल्यूम हा तुम्हाला जास्त दिसून येतो, एवढा जास्त मिळतो. इथं कमी आहे, हा जास्त आहे, म्हणजे ऍक्च्युअल व्हॉल्यूम तुम्हाला असं दिसतो. म्हणजेच तुम्हाला लाईन अशी आलेली दिसते, अशी लाईन आलेली दिसते. याचा अर्थ काय आहे बघा. आता हा व्हॉल्यूम, प्रेशर सेम, आयडियल गॅस इक्वेशन नुसार एवढा व्हॉल्यूम आणि रिअल मध्ये इन प्रॅक्टिस एवढा व्हॉल्यूम. म्हणजे काय लक्षात येईल आपल्या इथं की actual volume or molar volume, actual molar volume of the gas is more than the gas if it behaves ideally. तो गॅस जर आयडियली बिहेव करत असेल तर त्यावेळेस जो थेरोटिकल व्हॉल्यूम आहे आपण कॅल्क्युलेट केलेला त्याच्यापेक्षा खऱ्या अर्थाने ऍक्च्युअल प्रॅक्टिकली व्हॉल्यूम हा जास्त मिळतो आपल्याला. पण कधी हाय प्रेशर, प्रेशर जास्त, जसं तुम्ही खाली येताल कमी प्रेशर कडे येतात, तसे दोन्ही लाईन क्लोज यायला लागतात. दोन्ही लाईन काय होतात, क्लोज येतात. म्हणजेच त्याच्यामधला डिफरन्स कमी होतो, ऍक्च्युअल मोलार व्हॉल्यूम आणि आयडियल व्हॉल्यूम त्याच्यामधला डिफरन्स कमी होतो. आणि एक स्टेज अशी येते की कमी प्रेशरला, बरेच कमी प्रेशरला दोन्ही लाईन एकमेकावरून जातात. म्हणजेच ऍट लो प्रेशर द ऍक्च्युअल व्हॉल्यूम ऍज वेल ऍज आयडियल व्हॉल्यूम आर अबाउट इक्वल, म्हणजे दोन्ही ते सारखेच येतात. याचाच अर्थ काय, याचा अर्थ असा की द गॅस बिहेव्स आयडियली. ऍट लो प्रेशर द गॅस बिहेव्स आयडियली, at high pressure the gas does not behave ideally. समजलं की हाय प्रेशरला गॅस आयडियल बिहेवियर दाखवत नाही, म्हणजे व्हॉल्यूम मधला डिफरन्स आहे, त्याच्यामध्ये डिफरन्स, दोन्ही व्हॉल्यूम वेगळे आहेत. ऍक्च्युअल मोलार व्हॉल्यूम म्हणजे हा रिअल गॅसचा व्हॉल्यूम, हे रिअल गॅसची लाईन आहे ही, आणि आयडियल गॅसची ही लाईन आहे. दोन्ही मधल्या व्हॉल्यूम मध्ये फरक येतो तुम्हाला, प्रेशर सेम, व्हॉल्यूम वेगवेगळे.